नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एपिसोडमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत आपल्या वेबसाईटसाठी फ्रीमध्ये होस्टिंग कशी मिळवायची. आमच्या चॅनलला जर आपण आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर बेल आयकॉनचं बटन दाबून लगेच सबस्क्राईब करा. या पार्टमध्ये आपण 3 मेन कन्सेप्ट पाहणार आहोत. होस्टिंग म्हणजे काय, वेबसाईटसाठी फ्री होस्टिंग सेटअप कशी करायची आणि होस्टिंगचे महत्त्व काय. होस्टिंग म्हणजे काय, अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर वेब होस्टिंग म्हणजे एक घर आहे जेथे आपण आपले हाऊसहोल्ड गुड्स, फर्निचर याऐवजी वेबसाईट रिलेटेड फाईल्स जसे की HTML फाईल, CSS फाईल, मीडिया फाईल्स इत्यादी गोष्टी स्टोअर करतो. वेबसाईट होस्टिंग म्हणजे आपल्या वेबसाईटसाठीच एक घर आहे ज्याच्यामध्ये आपण मीडिया फाईल्स, HTML फाईल, CSS फाईल, जावास्क्रिप्ट फाईल इत्यादी फाईल, आपल्या वेबसाईट रिलेटेड फाईल आपण वेबसाईट होस्टिंगमध्ये स्टोअर करत असतो. फ्री होस्टिंग सेटअप करण्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी वापरणार आहोत हे आपण या पार्टमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, आपण होस्टिंग सेटअपसाठी रिसोर्सेस कोणकोणते वापरणार. नंबर 2, टूल्स कोणते वापरणार. नंबर 3, होस्टिंग एन्व्हायरमेंटमध्ये आपली वेबसाईट पब्लिश आणि यूज करण्यासाठी आपण काय वापरणार. नंबर 1, रिसोर्सेस. याच्यामध्ये आपण github.com ही वेबसाईट आपली फ्री होस्टिंग सेटअप करण्यासाठी आपण इथे वापरणार आहोत. टूल्स, गिटहब डेस्कटॉप हे टूल आपण इथे आपली वेबसाईट डिप्लॉय करण्यासाठी वापरणार आहोत. पार्ट 2 मध्ये प्रोफेशनल बिझनेस वेबसाईट 5 मिनिटात कशी बनवायची हे आपण पाहिलेले आहे. त्या लेसनमध्ये बनवलेली वेबसाईट आपण येथे डिप्लॉय आणि टेस्ट करणार आहेत. चला तर मग आता ॲक्च्युअल वेबसाईट होस्टिंगचं टास्क आपण कंप्लीट करणार आहेत. मी आता इथं google.com ओपन करत आहे आणि google.comवर गिटहब असं टाईप करतो आहे. गिटहब हे प्रोजेक्ट कोलॅबरेशन आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं एक मोस्ट पॉप्युलर टूल आहे. गिटहबच्या साईटला मी व्हिजिट करतो आहे. गिटहबच्या साईटला गेल्यानंतर आपल्याला इथं युजरनेम, ईमेल आणि पासवर्ड देऊन आपण नवीन अकाउंट क्रिएट करू शकतो किंवा ऑलरेडी अकाउंट असेल तर आपण साइन इन करू शकतो. मी साइन इन करतो आहे माझं युजरनेम आणि पासवर्ड देऊन. इथं सध्या साइन इन करतो आहे आपण गिटहबच्या अकाउंटला आणि गिटहबच्या अकाउंटमध्ये आपण आपली एक रिपॉझिटरी क्रिएट करतो आहे जिथे आपण आपली वेबसाईट होस्ट करणार आहोत. इथून आपण क्रिएट रिपॉझिटरीवर क्लिक करून रिपॉझिटरी क्रिएट करू शकतो किंवा अकाउंट सेक्शनमधून रिपॉझिटरीज मेनूमध्ये आपण जाऊ शकतो. क्रिएट रिपॉझिटरीवर क्लिक केल्यानंतर युजरच्या जे नाव आहे आपले युजरनेम त्याच्या अंडर आपण एक रिपॉझिटरी क्रिएट करतो आहे. PBOTV.github.io असं मी रिपॉझिटरीला नाव देतो आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये PBOTV डेमो साईट असं नाव देतो आहे. पब्लिक करतो आहे मी आणि रीडमी फाईल स्टोअर करतो आहे आणि माझी रिपॉझिटरी मी क्रिएट करून घेतो आहे. व्हेरी सिम्पल. रिपॉझिटरी एकदा क्रिएट झाल्यानंतर तर या रिपॉझिटरीमध्ये माझ्या लोकलला जे फाईल अवेलेबल आहेत वेबसाईटच्या त्या फाईल मला इथं पब्लिश करायच्या आहेत. त्यासाठी मी गिटहब डेस्कटॉप हे सॉफ्टवेअर वापरतो. मी गुगलला गेला आणि गिटहब डेस्कटॉप सर्च केलं. गिटहब डेस्कटॉपच्या वेबसाईटला मी गेलेलो आहे आणि इथून गिटहब डेस्कटॉप हे माझी लोकलची जी वेबसाईट आहे ती पब्लिश करण्यासाठी आपण इथं वापरणार आहोत. हे टूल आपण इथं वापरणार आहोत. मी हे डाउनलोड करून घेतलं. डाउनलोड केल्यानंतर असा एक युजर इंटरफेस आता आपल्याला इथं पाहायला मिळेल आणि याच्यामध्ये आपण लॉग इन करतो आहे. लॉग इन आपण तेच युजरनेम आणि पासवर्ड देऊन इथं साइन इन करू शकतो किंवा युजिंग ब्राउझर असं एक ऑप्शन आहे. तर मी सध्या युजिंग ब्राउझर साइन इन करतो आहे आणि माझं डेस्कटॉप व्हर्जन जे आहे गिटहब डेस्कटॉप हे इथं ओपन झालेलं आहे, साइन इन झालेलं आहे आता. त्यानंतर मी क्लिक करतो क्लोन टू रिपॉझिटरी. रिपॉझिटरी क्लोन करतो आहे आणि माझी जी आपण आत्ता रिपॉझिटरी क्रिएट केली ती रिपॉझिटरी इथं आपल्याला पाहायला मिळेल. मी माझ्या लोकल डेस्कटॉपवर जे फोल्डर पाहिजे तिथं मी स्टोअर करतो रिपॉझिटरी आणि तिला क्लोन करतो आहे. त्यानंतर वर जी आपण आत्ता रिपॉझिटरी क्रिएट केली त्याचा सगळा डेटा आपल्या लोकल एका फोल्डरमध्ये डाउनलोड केला जाईल. रिपॉझिटरी क्रिएट झालेली आहे, क्लोन झालेली आहे आता आपल्या लोकल मशीनवर. मी एकदा चेक करतो आहे. परफेक्ट. इथं अशा पद्धतीनं आपली रिपॉझिटरी क्रिएट झालेली आहे. याच्यामध्ये रीडमीची फाईल आपण पाहू शकतो. आपली जी वेबसाईट आहे स्टॅटिक वेबसाईट तिचा डेटा आपण कॉपी करतो आहे आणि आत्ता जी रिपॉझिटरी आपण क्रिएट केली त्याच्यामध्ये हा डेटा आपण पेस्ट करतो आहे. परफेक्ट. आणि आता आपण चेक करतो आपल्या डेस्कटॉप गिटहब डेस्कटॉपमध्ये आपण जे फाईल आपण आपल्या रिपॉझिटरीमध्ये पेस्ट केल्या त्या फाईल इथं आलेल्या आहेत
आता या फाईल मी कमिट करतो आहे. HTML फाईल्स ॲड असा एक टॅग देतो, डिस्क्रिप्शन देतो आहे मी. HTML कमिट असं डिस्क्रिप्शन देऊन कमिट टू मास्टर, कमिट टू मास्टरला क्लिक करतो आहे मी. आणि माझ्या जे लोकलच्या फाईल आहेत, वेबसाईटच्या फाईल, त्या आपण मास्टरला म्हणजे ऑनलाईन रिपॉझिटरीला पब्लिश करत आहोत. यानंतर असं आपल्याला इथं एक चेंजेसची फाईल दिसेल आणि पुश ओरिजिन नावाचं बटन दिसेल. याच्यामुळं या लोकलच्या फाईल आपल्या ऑनलाईन जी रिपॉझिटरी होती आपली इंटरनेटवरची त्याच्यासोबत सिंक्रोनायझेशन कंप्लीट करून घेतील. व्हेरी सिम्पल. आपण अशा पद्धतीनं पुश ओरिजिनला केलेलं आहे आणि आपल्या ज्या लोकलच्या फाईल होत्या त्या आपण डिप्लॉय केलेल्या आहेत सर्व्हरला. आणि आपण आता इथं चेक करू शकतो, आपण जी रिपॉझिटरी बनवली होती त्याच्यामध्ये रिफ्रेश केल्यानंतर आपण ज्या लोकलच्या फाईल पुश केल्या त्या फाईल इथे आता आपल्याला सक्सेसफुली डिप्लॉय झालेले दिसतील. आणि आता आपण PBOTV.github.io असं जर सर्च केलं, ब्राउझरमध्ये असं जर टाईप केलं, तर आपल्याला आपण जी बनवलेली होती पार्ट 2 मध्ये जी आपण डेमो साईट बनवलेली होती ती डेमो साईट इथं होस्ट झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. ह्याच्यामध्ये आपण जे पेजेस बनवले होते ते सगळे पेजेस आपल्याला इथं परफेक्टली होस्ट झालेले आहेत, सक्सेसफुली इथं होस्ट झालेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमची साईट बनवून फ्री होस्टिंगचा वापर करून तुमची साईट ऑनलाईन होस्ट करू शकता. आपण इथे पाहणार आहोत टॉप 3 बेनिफिट्स ऑफ गिटहब होस्टिंग. नंबर 1 आहे इट्स फ्री. त्याच्यामुळं आपण आपली वेबसाईट गिटहब होस्टिंगचा वापर करून लॉन्च करू शकतो आणि लाईव्ह घेऊन जाऊ शकतो. नंबर 2 आहे सपोर्ट कस्टम डोमेन. गिटहब होस्टिंग कस्टम डोमेनला सपोर्ट करतो. आपण आपले कस्टम डोमेन गिटहब होस्टिंगमध्ये कन्फिगर करू शकतो आणि त्याचा वापर करू शकतो. नंबर 3 आहे सपोर्ट्स फॉर HTTPS. गिटहब होस्टिंग HTTPSला सपोर्ट करतो. त्याच्यामुळं आपल्या वेबसाईटच्या सिक्युरिटीसाठी आपल्याला हे उपयोगी ठरतं. या पार्टमध्ये आपण वेबसाईटसाठी फ्री होस्टिंग कसे मिळवायचे हे पाहिलेले आहे. नेक्स्ट पार्टमध्ये आपण होस्टिंग आणि कस्टम डोमेन मॅप कसे करायचे हे पाहणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.